घडतं बिघडतं या विषयावरचा हा छोटासा रिपोर्ट पण पाहिला, तर त्याची चर्चा करण्यासाठी आज आमंत्रित केलं. आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार प्रकाश बाळ जोशी. प्रकाश बाळ जोशी, आपल्या या कार्यक्रमात स्वागत. आपल्या बरोबर आहेत काँग्रेसचे प्रवक्ता डॉक्टर रत्नाकर महाजन पुण्याहून, ते या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. डॉक्टर रत्नाकर महाजन, आपलं स्वागत. अमर साबळे हे भारतीय जनता पक्षाचे खासदार दिल्लीहून या कार्यक्रमात सहभागी होत आहेत, त्यांचंही स्वागत. आणि शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत दिल्लीहून या कार्यक्रमात सहभागी होत आहेत, त्यांचंही स्वागत. सुरुवात अरविंद सावंत, तुम्ही ऐकलंयत सुसंवाद मान सन्मान असे मोठे मोठे शब्द आपल्याबद्दल आता वापरले जात आहेत. सबका साथ सबका विकास याच्यामध्ये शिवसेना आहे असं आता त्यांनी जाहीरच केलेलं आहे. त्यांना सुसंवाद साधायचा आहे, पण तुम्हीच मात्र विसंवाद ठेवताय त्यांच्याशी. तुमच्याच पक्षप्रमुखांनी जाहीर केलं की आम्ही आता एकटे जातोय, आम्ही काही त्यांच्या बरोबर नाही. तुमच्या मुखपत्रातून बजेटवर जोरदार टीका होती आहे, म्हणजेच एक प्रकारे आता भाजप शिवाय सत्ता काबीज करायची आणि लोकसभा देखील स्वतंत्रपणे लढवून आपलं अस्तित्व दाखवून द्यायचं असा निर्णय शिवसेनेनं घेतलेला आहे का? काय बिघडलंय, काय घडलंय? पहिली गोष्ट आपल्यासाठी सांगतो की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही सगळ्यात जुनी युती, 25 वर्षापेक्षा अधिक काळ आम्ही युतीत होतो आणि युती टिकवण्याचं काम प्रत्येक वेळा शिवसेनेनं केलं. मुळात भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रातली स्थिती आपण पाहिली असती तर कुठल्याही चिकित्सक आहेत, मोठी माणसं आहेत, समीक्षक आहेत, ते सांगू शकतील की 25 वर्षापूर्वी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कुठे कुठे आणि कुठल्या खेड्यात होता. हिंदुत्वावर निवडणूक लढवायचं धारिष्ट कुणी केलं हे साऱ्या जगाला माहिती आहे. त्याचे परिणाम स्वतः वंदनीय शिवसेना प्रमुखांनी भोगले आणि त्यावेळच्या उमेदवारांनीही भोगले. एवढं सगळं केल्यानंतर तो हिंदुत्वाचा ध्वागा घेऊन त्यांनी साहेबांनी विचार दिला की यापुढे हिंदुत्व घेऊन लढूया, तेव्हा हे तयार नव्हते. प्रमोद महाजन आणखी गोपीनाथ मुंडे हे चांगलं नेतृत्व, पण त्या नेतृत्वाला सुद्धा जर प्रगल्भ मोठंपण कोणी दिलं असेल तर ते शिवसेना प्रमुखांनी दिलं. आमचं व्यासपीठ, आमची गर्दी, आणि त्यातून एक सूत्र जमलं आणि त्या हिंदुत्वासाठी आम्ही युती घेतली. तेव्हा एक सूत्र असं होतं, ते सामंजस्य कसं होतं तर शिवसेना प्रमुखांना वाटत हिंदुत्व हा जर विचार असेल आणि भारतीय जनता पक्ष देशातला पक्ष असेल तर राज्य मी पाहतो, राष्ट्र तुम्ही पहा, राज्य पाहतो आम्ही, तुम्ही राष्ट्र. आणि म्हणून कुठे असं लेखी नव्हतं, म्हणून आम्ही विधानसभेच्या अधिक जागा लढवायचो पण लोकसभेच्या आम्ही कमी जागा लढवायचो, कारण तुम्ही देशाचं नेतृत्व करा. ही भावना उदाहरण भावना शिवसेना प्रमुखांची होती. किंबहुना लोकसभेत आमचा आकडा काही वेळेला अधिक आला, आपल्यालाही ठाऊक असेल. एकदा 16 खासदार शिवसेनेचे होते, 9 खासदार भारतीय जनता पक्षाचे होते. पण आम्ही कधी असं म्हटलं नाही की आमचे 16 आलेत, आता आणखीन आम्ही इक्वल करूया, जागांचं वाटप समान समान करूया, आम्ही आता जास्त जिंकलेलो आहोत, ही भूमिका घेतलीच नाही आम्ही. ती भूमिका 2014 नंतर सुरू झाली. ज्या दिवशी भारतीय जनता पक्षाचं प्राबल्य पूर्ण बहुमत आलं आणि पूर्ण बहुमत आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा एक सुप्त असा प्रचार सुरू झाला, तो म्हणजे कोणता, तर जसं भारत काँग्रेस मुक्त भारत तसं शिवसेना मुक्त महाराष्ट्र असे डोक्यात विचार धरून त्यांची पावलं पडायला लागली. आणि दुसरी एक आठवण सांगतो, अगदी शिवसेना प्रमुख हयात असताना सुद्धा प्रमोद महाजनांनी शतप्रतिशतची घोषणा केली होती. आता सुद्धा जेव्हा एनडीए असताना हे माननीय साबळे माझे मित्र आहेत चांगले, एका बाजूला भारतीय जनता पक्ष असं म्हणतो ना 380 ते 400 जागा आधी जिंकणार, म्हणजे कोण जिंकणार? एनडीए नाही म्हणत, भारतीय जनता पक्ष 380 ते 400 जिंकणार. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एकच आहे की आम्ही एकटेपणाने जिंकणार आहोत, बाकीच्यांनी फरफट करत जायचंय का? करतही वाटत. आणि म्हणून उद्धवजींनी अतिशय गंभीरतेनं विचारपूर्वक निर्णय घेतला की ठीक आहे, आपण 25 वर्ष यांच्यासोबत राहिलो, ही कदाचित आपली चूक झाली असेल, आता ती सुधारूया आणि यापुढे एकट्यानं लढण्याचा निर्णय शिवसेनेनं घेतलेला आहे. बरोबर आहे. आता तुम्ही ज्या हिंदुत्वाचा वगैरे उल्लेख करत होतात अरविंद सावंत, हिंदुत्वाच्या समान धाग्यावर हिंदुत्व हिंदुत्व हे जे बोलवतात, त्या हिंदुत्वाचा एकही मुद्दा इथे सॉल्व्ह झालेला दिसत नाही. मग ते समान नागरी कायदा असेल, कलम 370 असेल, राम मंदिर असेल, यातलं काही झालेलं नाही. यातलं काही झालेलं नाही, काय सांगाल? म्हणूनच आताचा अर्थसंकल्प जरी पाहिला
किंवा राष्ट्रपती अर्थसंकल्प पाहिला किंवा राष्ट्रपतीचं अभिभाषण जरी पाहिलं तरी राम मंदिराचा उल्लेखही नाही, 370 कलमाचा उल्लेख नाही, समान नागरी कायद्याचा उल्लेख नाही. जे विषय घेऊन आपण देशात सत्तेवर आलो आणि हे सगळं विसरून सबका साथ सबका विकास करत जे भ्रामक कल्पना आपण जितोय त्यातलं आणखीन एक वाक्य आता तुम्ही काढलं म्हणून मला वाटतं नंतर बोलायचं मी थांबलो. त्यातलं आणखीन एक महत्वाचं, आता तुम्ही बजेटचं जर भाषण पाहिलं जेटली साहेबांचं तर त्यातलं पहिलं वाक्य असं आहे शेतकऱ्यांना त्यांनी फोकस केलं पण असं लिहिलं की शेतकऱ्यांचा अभिभाव किंवा दीडपट जो काही द्यायचा आहे तो आम्ही 2022 पर्यंत देऊ. त्यातली गोमय ही 2022 म्हणजे उद्या सांगायला मोकळे लक्षात येत नाही लोकांच्या, बघा आम्ही दीडपट करतोय आम्ही अधिक दुप्पट करणार आहोत त्यांचं उत्पन्न वाढवणं कधी 2022 पर्यंत, लोकसभेचं कार्यकाळ कधी संपतोय 2019 ला. या फसव्या घोषणा असतात. त्यामुळे मी तर तुम्हाला आणखीन एक विनंती करेन निरकुळकर साहेब, आपल्याला खास विनंती करतो एकदा भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांची लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरची भाषणं वक्त माननीय पंतप्रधानांपासून नकवीपर्यंत सगळ्यांची भाषणं सगळ्यांची वक्तव्य दाखवा म्हणजे कळेल लोकांना काल काय बोलतोय आज काय बोलतोय म्हणजे स्पष्ट होईल. आणि म्हणून शिवसेनेचा हा फरक आहे, तुम्ही बोलले अशी शिवसेना, तुम्ही नकवी असं म्हणलात पण तुमच्या समोर खरं तर माधव भंडारी आणि मुलुंडचे खासदार होते हे ईशान्येचे खासदार होते हेही मला चांगलंच जाणवतंय. अमर साबळे तुम्ही ऐकलं असेल की सुसंवाद किती चांगला आहे, त्या सुसंवाद किती चांगला आहे, सुसंवादामध्ये शिवसेना मुक्त महाराष्ट्र अशी भाषा त्यांच्याकडून वापरली जाते आहे. अरविंद सावंत, मला रत्नाकर महाजन यांच्याकडे जाण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ठीक आहे आता तुम्ही भारतीय जनता पक्षापासून एक प्रकारे वेगळं व्हायचा निर्णय घेतलाय, लोकसभा विधानसभा इथपासून ते ग्रामपंचायतीपर्यंत तुम्ही पूर्णपणे वेगळेच झालेला आहात, पण उद्या वेळ पडली तर काँग्रेस बरोबर जाणार का? मला वाटतं माझ्या अख्तियारीतला कुवतीतला प्रश्न नाही. मुळात असं आहे की कुणाबरोबर जावं असं असेल तर हा विषय अनेक निवडणुकांमध्ये घडू शकला असता, जिल्हा परिषदांच्या सुद्धा. मुळात ज्या काँग्रेसला विरोध करत तुम्ही निवडून येता जनतेला, जनतेचा विचार करा ना, तुम्हाला काय म्हणून निवडून दिलं त्यांनी. ओके, म्हणजे थोडक्यात तुम्ही काँग्रेस बरोबर जाणार नाही आणि म्हणून काँग्रेस बरोबर एकला चलोर ही भूमिका घेतलेली आहे, एकला चलोर ही भूमिका घेतलेली आहे स्पष्टपणे. आणि म्हणून उद्धवजींनी जो निर्णय घेतलाय तो एकला चलोरीचा आहे, तर ह्या विषयावर अधिक बोलण्याची गरज असं मला वाटत नाही. अरविंद सावंत, आपण पाहिलंय की ऋषितुल्य वगैरे असे शब्द, मगाशी मान सन्मान हा शब्द होता, सुसंवाद हा शब्द होता, म्हणजे मराठी भाषेमध्ये जेवढे अलंकार वगैरे असतील तेवढे सगळे आज तुमच्यावर उधळायला आपले सहयोगी पक्ष तयार झालेले आहेत. एक प्रकारे भारतीय जनता पक्ष निवडणुकीमध्ये शिवसेना नाही म्हणून काहीसा बॅकफूटवर गेल्याचं वाटतंय आपल्याला? मी आत्ता असा विचार आम्ही करत नाही, कारण मुळात कोण बॅकफूटवर कोण फ्रंटफूटवर, कारण मूळ मुद्दा असा आहे की ज्या तत्वांसाठी आपण एकत्र आलो तसा आपला संसार झाला का खरा महत्वाचा मुद्दा आहे. तसा संसार झाला नाही हे मान्य केल्यानंतर आम्ही आमचं ठरवलं की आपण एकटं चालायचंय. आता कोणीतरी ऑप्टिमिझम दाखवलं, कोणीतरी चांगली गोष्ट दाखवली, त्यांच्या पुरतं त्यांच्या पक्षाचा तो विषय असेल. पण आम्हाला असं वाटतं की आता निश्चितपणे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी ठरवलंय की शिवसेनेनं एकाकी लढण्याची आवश्यकता आहे, कारण मग असंच होत राहणार. आणि गंमत अशी की जेव्हा आम्ही विधानसभा एकटे लढलो हा काय पहिल्यांदी गोष्ट नाही, काय नव्यानं काहीतरी आता करायला चाललं, विधानसभा एकटे लढलो की त्याच्यात फरक काय होणार आहे फक्त, आता लोकसभा पण एकट्याने लढायची आहे एवढाच फरक पडेल. ओके, म्हणून मला असं वाटतं की यावर फारसं भाष्य न करता की एकदा निर्णय झालेला आहे आणि त्या निर्णयाच्या दृष्टीनं पावलं पाठ टाकणं हे आता शिवसेनेचं उद्दिष्ट आहे. अरविंद सावंत, मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने काँग्रेस आणि एनसीपी किंवा इतर पक्षातून आयात केलेल्या अशा 50 उमेदवारांना जवळपास आपल्या कमळावर बसून निवडून आणलेलं होतं.
हाच फॉर्म्युला उत्तर प्रदेशात देखील यशस्वी झाला, परंतु ओरिसा असेल, बिहार असेल, या राज्यात मात्र तो काही यशस्वी झाला नाही. 2019 मध्ये असं काही भारतीय जनता पक्ष करेल असं वाटतंय आपल्याला, विशेषतः शिवसेना आणि त्यातले उमेदवार हे टार्गेटवर असतील? ते काय करतील याच आता सुद्धा सांगता येणार नाही, कारण तेव्हाही केलं, त्यांनी केलंच की. आणि म्हणून प्रश्न असा आहे की मुळात त्याचे कोणी 53 आले, त्याच्यात आता तो देशमुखांनी आता बंड पुकारलेला आहे, नाना पटोलेंनी बंड ऑलरेडी पुकारून नाना पटोलेंनी पक्षही सोडून दिला. ही जी त्याच्या पक्षातील ज्या जी जे शब्द दिले त्याची प्रत्यक्ष कृती न करणं अशा प्रकारचं वर्तन त्यांनी केल्याने ही माणसं बाहेर पडलेली आहेत. दुसऱ्या जोडतील की नाही यापेक्षा त्यांच्यातनं बाहेर किती पडतात हा विचार पण आपण केला पाहिजे, कारण त्यांचं डिक्लाईन सुरू झालेलं आहे आता. कारण आपलं असं धरतो की आपण सगळे त्यांच्याकडनं पण निघतील लोक, आता काही अजूनही टिकून आहेत, फक्त तर काय सगळ्यांना तसं बंड करता येत नाही. पण दुःख मात्र व्यक्त करणारी अनेक माणसं भेटतात, कारण जी काँग्रेसमधनं आणि राष्ट्रवादीतनं माणसं त्यांच्याकडे गेली. अरविंद सावंत संपर्कात बऱ्यापैकी दुःखी आहेत की अरविंद सावंत आपल्या संपर्कात कोण आहेत एवढाच फक्त प्रश्न आहे. आमच्या संपर्कात माझ्या स्वतःच्या संपर्कात कोण नाहीत, माझ्या स्वतःच्या संपर्कात कोण नाहीत. पण एकच सांगतो की ही मला एकच उत्तर द्यायचंय पहिले या संदर्भात की खूप प्री मॅच्युअर आहे हे सगळं. आत्ता बोलणं खूप प्री मॅच्युअर आहे, जेव्हा काळ जसा जसा लोटेल तसे माणसं आपले रंग दाखवायला सुरुवात. आपल्या सोबत व्यंकटेश भगवा रंग मात्र तसाच राहील. बघले ज्या पद्धतीने युती आघाडीत काय घडतंय काय बिघडतंय याचा वेध गेला तासाभरात आपण घ्यायचा प्रयत्न केला. अमर साबळे यांनी राजकारणात छोट्या छोट्या अडचणी येतच असतात असं सांगितलं आणि युती अभेद्य असंही सांगितलं. मैत्री आणि युती सुसंवादानं आम्ही टिकवू, मानसन्मानानं टिकवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. 2019 मध्ये 2014 पेक्षा जास्त जागा भाजपला मिळतील असं ते म्हणाले, तरी देखील युतीचा धर्म टिकवण्याचा आम्ही प्रयत्न करू, तर भाजपमुळेच 2014 मध्ये युतीचं चित्र बदललं असं अरविंद सावंत म्हणाले. शिवसेना मुक्त महाराष्ट्र असा सूक्त प्रचार भाजप करत असल्याचा आरोप त्यांनी केला आणि एकला चलो रेच्या आपल्या भूमिकेवर शिवसेना आता ठाम आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. भाजपने नाराज आमच्या संपर्कात असल्याचा एक सूचक दावा त्यांनी केला, तर धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी टाळण्याकरता जे जे सोबत येईल त्यांना काँग्रेस सोबत घेईल. रत्नाकर महाजन यांनी आवर्जून सांगितलं आणि काँग्रेस नेतृत्व याचा अंतिम निर्णय घेईल. तर वाजपेयींच्या काळात मित्रपक्षांना जेवढं महत्व होतं तेवढं आता मिळत नाही, त्यामुळे घटक पक्ष नाराज आहेत हा मुद्दा प्रकाश बाळजोशी यांनी मांडला. बिहारमध्ये भाजपसोबत राहणं ही नितीश कुमारांची गरज आहे असंही ते म्हणाले. तर कर्नाटक निवडणुकांनंतर सगळंच चित्र स्पष्ट होईल असं व्यंकटेश केसरी यांनी जवळपास भारतातल्या प्रत्येक राज्याचं थोडक्यात विश्लेषण करून आपल्याला सांगितलं आणि वाजपेयींच्या नेतृत्वाची आठवण करून दिली आणि नितीश कुमार विश्वासार्ह नसल्याचंही त्यांनी सांगितलं. प्रेक्षको, कर्नाटकच्या निकालावरच युती किंवा आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे हे या चर्चेवरून तरी आता स्पष्ट दिसतंय. तोपर्यंत एनडीएतले मित्रपक्ष त्यांचं नाराजी नाट्य आणि युपीएच्या चर्चेचं गुराळ असंच चालू राहणार आहे. निवडणुकीत बेकी आणि सत्तेसाठी एकी हे भारतीय राजकारणाला काही नवीन नाही. आता प्रकाश बाळजोशी म्हणाले ते खरं आहे, सत्तेच्या सारी पाटात सारच काही कायमस्वरूपी नसतं. कलर्डोस्कोपचं चित्र जसं क्षणाक्षणाला बदलतं तसंच राजकारणाचं चित्र देखील बदलतं. सवाल आहे तो म्हणजे हे चित्र लोकांच्या आशा आकांक्षा दाखवतं का राजकारण्यांचा संधी साधूपणा. शेवटी लोकशाहीत लोकांच्या इच्छा आणि अपेक्षा सर्वतोपरी असतात, त्याच्याशी जे बांधिलकी दाखवतात ते निवडून येतात, टिकतात. जे जोडले जात नाहीत ते नामशेष होतात. एखाद्याला राजा म्हणून घडवायची किंवा रंक म्हणून बिघडवायची ताकद ही फक्त मतदारात असते, तोच खरा राजा असतो. गौतम बुद्धांचं एक वाक्य मला इथे आठवतंय, जोपर्यंत राजाला लोक राजा म्हणतात तोपर्यंतच तो राजा असतो. लोकांनी राजा म्हणणं बंद केलं तर याचं राजेपण संपतं. शेवटी काय बिघडतंय काय घडतंय यातून साध्य काय होणार याला फार महत्व आहे. या चर्चेत सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे आभार. बेधडक मनात इथंच थांबतोय. सोमवार ते बुधवार दररोज रात्री भेटूयात फक्त न्यूज 18 लोकमतवर.